नमस्कार मित्रांनो, मी दापोलीकर चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आम्ही जात आहे दापोलीला. आणि दापोलीला जायचं कारण म्हणजे हे माझ्या बाईकचं नट. आम्ही काल रात्री बाहेर गेलेलो, तर बाईकचा नट माझा पडलेला आहे तिथे रात्री, हा ब्रेकचा. ते तुम्हाला दिसतच असेल तिथे. हे आम्ही थोडं तार लावून इथे आता आम्ही थोडं जुगाडचं काम केलं आहे. बोलतात ना, जुगाड पे दुनिया कायम आहे, तसं आता हे इथे आम्ही थोडं जुगाड केलेलं आहे. आता दापोलीत जाऊन तो नटबोल्ट आता भेटतो काय पहिला ते बघायला पाहिजे, कारण आता गॅरेजमध्ये गेल्याशिवाय काय पर्याय नाही. गाडी काल कशी आणली आम्हाला माहिती आहे. तर मी तुम्हाला आता दापोलीत भेटतो डायरेक्ट गॅरेजच्या इथे. तर चला. तर मित्रांनो, आम्ही इथे दापोलीमध्ये आलेलो आहे. तर आता इथे बजाजचं शोरूमच आहे इथे जळगावमध्ये आम्ही आलो. आणि आता बघतो आता इथे नट मेन भेटतं आहे काय, पण त्याच्यावरच डिपेंड आहे. हे असं झालेलं आहे, सगळं आहे, पाईप असा पडलेला आहे. तुम्ही डिपेंड ऑन आता नट भेटतो आहे की नाही. आणि हो भेटते. आणि इथं बाजूला वॉशिंग सेंटर पण आहे. गाडी माझ्या मागे इथं बघाल तर इथे खाली वॉशिंग सेंटर पण आहे. गाडी मी थोडा वॉश पण करेन. गाडीचे घाण पण झालेले आहे इथं. थोड्या वेळाने तुम्हाला परत पुन्हा भेटू आम्ही. मित्रांनो, मी आता गाडी आता इथे धुवायला टाकली आहे. आपली गाडीची थोडी गाडीला आता आंघोळ घालतील आता. त्याच्यानंतर थोडी चैनीची जरा सेटिंग करून घेऊ. आणि नटबोल्टचं आपलं काम झालेलं आहे. नटबोल्ट आपलं टाकून झालेलं आहे. तर आता ब्रेकचा काय प्रॉब्लेम नाही येणार. तर राहिला आता गाडी धुवायची आहे, तर नॉर्मल वॉशच करून देतो गाडीची. अशा प्रकारे आपली गाडी आता धुतली जाते. आणि मी आता आहे ते बजाज सर्व्हिस सेंटरमध्येच आहे, जे जळगावमध्ये पडतं. दापोली डेपोपासून किती किलोमीटर आहे? 2-3 किलोमीटर असेल ना. दापोली डेपोपासून हे 2-3 किलोमीटरच असेल. हे बजाजचं सर्व्हिस सेंटर आहे. ही पण इथे या गाडीला डिझेल वॉश केलं जातं. पण आपल्या गाडीला डिझेल वॉश नाही करायचं, एक नॉर्मल वॉशच करून देतो मी गाडीला. ही गाडी इथे धुवून झालेली आहे बघा. ही यामाची ZX आहे, जो नवीन मॉडेल आला आहे. गाडीचा लुक पण बघा, इथे मस्त लुक वाटतो गाडीचा. तुम्ही या गाडीचा लुक बघा. या गाडी यामाची ZX. याचं पुढे तुम्हाला इथे प्रोजेक्टर दिलेलं आहे आणि हे LED DRLs आहेत इथे. आणि बघ तुम्हाला इंडिकेटर तुम्हाला नॉर्मल हॅलोजनच मिळते. त्याचा फेंडर पण आहे, हे मेटॅलिक दिलं आहे, फायबर पण नाही आहे, मेटॅलिक दिलं आहे. आणि इथे तुम्हाला फोक प्रोटेक्टर पण दिलं आहे, जेणेकरून तुमच्या हा जो सील असतो फोक सील, त्याला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे त्याच्यामध्ये धूळ वगैरे काय जाणार नाही, त्याला फोक प्रोटेक्टर दिलेलं आहे. आणि ही गाडी येते, ही सिंगल चॅनल ABS येते. आणि सिंगल डिस्क आहे, पार्टी डिस्क भेटणार नाही. पार्टी पण डिस्क आहे, ड्युअल डिस्क आहे आणि सिंगल ABS आहे. गाडीचं तुम्ही बघून घ्या. त्याचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्ही बघाल, हे असं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं हे स्पीडोमीटर दिलेलं आहे, हे फ्यूल इंडिकेटर दिलेलं आहे, इथे हे RPM दिलेलं आहे, क्लॉक दिलं आहे. याच्यामध्ये गिअर इंडिकेटर फक्त नाही आहे याच्यामध्ये. आणि इथे तुम्हाला चार्जिंग पॉईंट पण दिलेलं आहे. हा इथे चार्जिंग पॉईंट पण आहे बघा, 12 वॅटचा आहे. इथे चार्जिंग पॉईंट दिलेला आहे तुम्हाला.
तरी गाडीमध्ये खूप चांगलं काय दिलेलं आहे. नॉर्मल स्विचेसची क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे. हे मिरर्स दिलेले आहेत, नॉर्मल मिरर्स आहेत. हे स्विच ऑन ऑफ स्विचचं हे आहे. हे सेल्फ स्टार्ट आहे इथे हॉर्न आहे. हे साईड इंडिकेटर आहे इथे. आणि टँक काहीतरी 12 लिटर काहीतरी टँक आहे वाटतं. हे सीटची कुशन पण चांगली आहे ॲक्च्युली. आणि पाठीमागे पण तुम्हाला LED टेल लाईट दिलेली आहे. LED टेल लाईट याचे LEDs दिसत आहेत बघा. आणि बल्ब फक्त नॉर्मल इंडिकेटर दिलेले आहेत बल्ब. हे बाजूला रिफ्लेक्टर आहेत. आणि पाठी पण डिस्क ब्रेक आहे. आणि हे सिंगल चॅनल ABS आहे. आणि इंजिन पण खूप चांगलं आहे. गाडीला खूप मस्त असं बनवलेलं आहे. ही अशी आहे Yamaha XZ-X01. खूप छान दिलेली आहे गाडी. तर आता आपल्या गाडीला साबण लावण्याचं शॅम्पू लावलेला आहे. शॅम्पू लावण्याचं काम झालं. गाडीला ओली केलेली आहे. टायरपासून सगळं चालू झालं आहे गाडीचं. बजाजचे 2 वर्कर्स आहेत. टायरपासून सुरुवात केलेली आहे गाडीची. गाडीला आता आपलं शॅम्पू वगैरे सगळं लावून झालं आहे. आता धुण्याचं काम चालू आहे. आणि गाडी एकदम बघायला पूर्ण लॅकेज झालेली आहे. खूप छान गाडी दिसते. आता मी माझ्या बहिणीच्या घरी जाईल. ते इथे दापोलीमध्येच घर आहे. तर गाडीचं काम झालं. थोडं चेन सेटिंग वगैरे करून झाली. इकडून दापोलीच आहे. थोडं एक 5-10 मिनटं त्याच्या घरी बसेल. आणि नंतर परत घरी येणार. गाडीचं काम ऑलमोस्ट माझं झालेलं आहे. फक्त थोडं चेन सेटिंग इथे नट आहे तो परत एकदा जरा चेक करेल. गाडीचं ब्रेक वगैरे सगळं एकदा जरा बघून घे आणि मग निघेल. तर गाडीमध्ये आता एअरग्लो पण करतो. कारण तुमच्या स्ट्रीटमध्ये जर पाणी वगैरे गेलं असेल तर एअरफ्लोने निघून जातं ॲक्च्युली पाणी. तर प्रत्येक पार्टमध्ये जरा एअरफ्लोईंग चालू आहे. सगळीकडे एअरफ्लो चालू आहे. पाणी वगैरे त्या स्विचेसमधून पाणी सगळं बाहेर पडतं इंजिनमध्ये. कारण कुठल्या स्विचमध्ये जर पाणी वगैरे चुकून गेले तर ती खराब होण्याची शक्यता असते. म्हणून त्यासाठी एअरब्लो केला जातो. तर एअरब्लो वगैरे सगळं चालू आहे. पाणी कसं स्विचमधून बाहेर पडतं. कुठे गेलेला कुठे गेलेला. तर मित्रांनो, आमचा दापोलीचा दौरा संपलेला आहे. मी आता आलो आहे घरी आलं. आणि दापोलीला मला एक छोटंसं म्हणजे काहीतरी थोडं खरेदी करायचं होतं म्हणून थोडा वेळ पण झाला तिकडे. आणि माझी बहीण पण तिकडे राहते तर जेवण वगैरे पण त्याच्याचकडे करून आलो. मग मी दापोलीतून तुम्हाला काय आणलं ते दाखवतो. हे बघा, हे मी दापोलीतून आता घेऊन आलो आहे. हे सिद्धकला ट्रेडर्स म्हणून आहे. हे दापोलीला सिद्धकला ट्रेडर्स म्हणून आहे शॉप. म्हणजे होलसेलचं दुकान आहे. तिकडून आम्ही आणलेलं आहे. तर उद्या परवा पालखी येईल. त्या पालखीसाठी म्हणजे दुपारची वगैरे माणसं येतील तर त्या लोकांना थोडं थंड पेय वगैरे घेऊन आलेलं आहे. आणि सिद्धकलेचं ॲड्रेस तुम्हाला तर माहितीच असेल गावातल्या लोकांना.
मुंबईतून कोण आलं असेल तर ज्यांना होलसेलमधून काय घेऊन यायचं असेल तर ते सन्मान हॉटेल आहे त्याच्या बरोबरच्या समोरच्या गल्लीमध्येच आहे ते. सिद्धकला ट्रेडर्स म्हणून आहे. तर तिकडे तुम्हाला होलसेलमध्ये तुम्हाला जे काय पाहिजे ते सगळे मिळेल तुम्हाला. तर मी पण आता व्हिडिओ इथे एंड करतो आणि भेटू आपण पुन्हा व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय आणि टेक केअर.